नमस्कार विद्यार्थी मित्रांनो. या व्हिडिओमध्ये सुपरपोजिशन ऑफ वेव्हज या चॅप्टरचा दुसरा पार्ट आपण स्टार्ट करत आहोत. या पार्टमध्ये आपण पाहणार आहोत रिफ्लेक्शन ऑफ साऊंड वेव्हज, रिफ्लेक्शन ऑफ ट्रान्सवर्स अँड लॉंजिट्युडिनल वेव्हज फ्रॉम रेअरर मीडियम अँड डेन्सर मीडियम आणि प्रिन्सिपल ऑफ सुपरपोजिशन ऑफ वेव्हज हे आर्टिकल्स पाहणार आहोत. त्यापैकी आपण सुरुवातीला स्टार्ट करणार आहोत रिफ्लेक्शन ऑफ sound wave from curved surface. So sound waves means longitudinal waves. कारण हे आर्टिकल आपण पाहिलेलं आहे तुम्ही अगोदरच्या इयत्तेमध्ये, साऊंड वेव्ह ॲज ए लॉंजिट्युडिनल वेव्स. ओके. कर्व्ड सरफेस, या ठिकाणी कर्व्ड सरफेस म्हणून मिरर कन्सिडर केलेत, कर्व्ड मिरर कन्सिडर केलेले आहेत. इट इज कॉल्ड ॲज ए कॉन्केव्ह मिरर, म्हणजेच अंतर्वक्र कर्व असलेले मिरर. ठीक आहे. एकाला M1 कन्सिडर केलंय, दुसऱ्याला M2 कन्सिडर केलंय. या कर्व लेन्सचा एक फोकल पॉइंट असतो F1, तसंच M2 चा फोकल पॉइंट जो आहे तो F2 आहे. म्हणजे सोर्स पहिल्या फोकल पॉइंटवर ठेवला आणि तुम्ही साऊंड ऐकणार आहात तो F2 म्हणजेच सेकंड फोकल लेंथ वरती ठेवायचा आहे. So F1 and F2 are the focal length of the M1 and M2 respectively. So which are placed coaxially facing each other. एकाच ऍक्सिस वरती दोघेही ठेवायचे आहेत. ठीक आहे. तर हे आपल्याला पाहायचं आहे आर्टिकल. सो रिफ्लेक्शन ऑफ साऊंड वेव्ह कॅन बी डेमॉन्स्ट्रेटेड बाय द अरेंजमेंट as shown in figure. Two big concave mirror M1 and M2 having foci, focal lengthचा अनेकवचन foci F1 and F2 are kept coaxially facing each other. एकाच ऍक्सिस वरती समोरासमोर ठेवायचे आहेत M1 आणि M2 या पद्धतीने. ठीक आहे. म्हणजेच कॉन्केव्ह भाग जो आहे दोन्ही मिररचा समोरासमोर ठेवायचा. A watch is placed at F1 and फनेल हॅव्हिंग रबर ट्यूब. फनेल म्हणजे या आकाराचा. इथं आपण कान लावू शकत नाही, त्यामुळे कारण रिफ्लेक्शनला अडथळा निर्माण होतो, म्हणून इथून साऊंड बाजूला काढण्यासाठी एक फनेल वापरायचा आहे रबर ट्यूबचा. सो फनेल हॅव्हिंग रबर ट्यूब इज केप्ट ऑन कॉमन ऍक्सिस फेसिंग M2. A listener can listen tick sound of watch by using the rubber tube. If the funnel is moved away from or towards M2, kept at the position fixed so that sound of the watch can listen. हा जो फनेल आहे तो पुढे मागे सरकवायचा आहे. हा F1 माहिती नसतो आपल्याला, F2 माहिती नसतो कुठे आहे एक्झॅक्ट पोझिशनला, म्हणून थोडंसं ह्या सोर्सचं पण पोझिशन थोडीशी पुढे मागे सरकून पाहायची आणि फनेलची पोझिशन पुढे मागे सरकून पाहायची. एका पर्टिक्युलर पोझिशनला, सिच्युएशनला फनेलच्या आणि वॉचच्या आपल्याला या फनेलमधून साऊंड ऐकायला मिळेल. इफ द फनेल इज मूव अवे फ्रॉम और टुवर्ड्स M2 along common axis, then tick sound of watch is clearly heard when funnel is at F2. एक्झॅक्ट पोझिशन फनेलची F2 वरती आली की आपल्याला साऊंड ऐकायला मिळतो. This shows that sound starts from watch at F1, gets reflected from M1 and travels parallel to common axis and falls on M2 and then focused at F2. तर या ठिकाणी हा जो सोर्स आहे, घड्याळ ठेवलेला आहे, त्याच्यापासून जो साऊंड तयार होणार आहे, हा साऊंड डायरेक्ट टुवर्ड्स फनेल येत नाही. इट विल बी फॉल ऑन द सरफेस ऑफ मिरर M1. हा मिरर M1 च्या सरफेस वरती पडतो and then it will be reflected parallel to each other. हे परत रिफ्लेक्शन M1 वर पडल्यानंतर ते पॅरलल रिफ्लेक्शन जे आहे ते कशावर पडतं, परत M2 वरती पडतं आणि M2 वरती पडल्यानंतर परत ते फोकल पॉइंट F2 ला एकत्र येतात आणि फनेल मधून आपल्याला साऊंड ऐकायला मिळतो. सो दॅट वी कॅन से दॅट रिफ्लेक्शन साऊंड कॅन बी रिफ्लेक्टेड फ्रॉम द कर्व्ड सरफेस. हे एक 2 मार्काचा छोटंसं आर्टिकल आहे. एक तुम्ही व्यवस्थित याचा स्टडी करायचा आहे या पद्धतीनं.
याच्यानंतरचा पार्ट आपण पाहणार आहोत. आता आपल्याला माहिती आहे साऊंड वेव्ह ॲज अ लॉन्जिट्युडिनल वेव्ह, म्हणून रिफ्लेक्शन ऑफ लॉन्जिट्युडिनल वेव्ह फ्रॉम प्लेन सरफेस. सो प्लेन सरफेस घ्यायचा, इथं घेतलेलं आहे ते आर्टिकल कर्व्ड सरफेसचं घेतलेलं आहे. आता आपल्याला बघायचं प्लेन सरफेस. सरफेसचे आणि दोन प्रकार आहेत, एक म्हणजेच मीडियमचे प्रकार आहेत, एक रेअर मीडियम आणि एक डेन्सर मीडियम. आता ग्लास जरी घेतला आपण मिरर कन्सिडर केला तर इट इज ए डेन्सर मीडियम. ओके. सो कर्व्ड सरफेसच्या ऐवजी आपल्याला हा पार्ट जो आहे कर्व्ड सरफेस, ह्याच्याऐवजी प्लेन सरफेस घ्यायचा आहे. प्लेन मध्ये दोन प्रकार घ्यायचे आहेत. ओके. याच्या नंतरचं आर्टिकल ते आपण पाहणार आहोत पुढच्या स्लाइडवरती. ह्याच्यावरती आधारित क्वेश्चन अशा पद्धतीने विचारला जाईल, एक्सप्लेन द रिफ्लेक्शन ऑफ साऊंड वेव्स फ्रॉम कर्व्ड सरफेस. हे काय विचारलेलं आहे, कर्व्ड सरफेस आहे का रेअर मीडियम आणि डेन्सर मीडियमचा प्लेन सरफेस आहे, हे बघायचं. हा पार्ट 2 मार्कासाठी हे आर्टिकल महत्वाचं आहे. पुढे बघूयात आपण. सो रिफ्लेक्शन ऑफ लॉन्जिट्युडिनल वेव्ह अँड फेज चेंज. लॉन्जिट्युडिनल वेव्ह म्हणजेच साऊंड वेव्हच आहेत. सो साऊंड और लॉन्जिट्युडिनल वेव्ह कन्सिस्ट ऑफ अल्टरनेट कॉम्प्रेशन अँड रॅरिफॅक्शन. कॉम्प्रेशन आणि रॅरिफॅक्शन अल्टरनेट प्रोड्यूस होत असतात. हा जो बेसिक पार्ट आहे तो तुम्हाला माहिती आहे. या ठिकाणी प्लेन सरफेसवरती घ्यायचा आहे. प्लेन सरफेसमध्ये दोन पार्ट म्हणजे रेअर मीडियम आणि डेन्सर मीडियम. So rarer medium, so medium of the particles are rarer in number, so it is called as a rarer medium. Dense mean to crowd, so medium of the particles are crowded, so it is called as a denser medium. Dense density जास्त असे denser medium. हा denser medium आहे, इथे दिलेला आहे. रिफ्लेक्शन ऑफ longitudinal wave from denser medium आणि रिफ्लेक्शन ऑफ longitudinal wave from rarer medium. लक्षात आलं. रेअर मीडियम, एअर मीडियम इज ए रेअर मीडियम, वॉटर मीडियम इज रेअर मीडियम. ठीक आहे, अशा पद्धतीचे रेअर मीडियम्स कन्सिडर करायचे आहे. चला बघूयात सुरुवातीचा पार्ट जो आहे, यामध्ये दोन भाग करायचे आहेत आपण. एक पहिला भाग घ्यायचा आहे तो रेअर मीडियमचा. ओके, रेअर मीडियमचा भाग घ्यायचा आहे. लिहित नाही मी, तुमच्या माहितीसाठी पहिला पार्ट केला, पहिला पॅरेग्राफ तो घेतलेला आहे रेअर मीडियमचा. सो कन्सिडर ए लॉन्जिट्युडिनल वेव्ह ट्रॅव्हलिंग थ्रू रेअर मीडियम अँड इन्सिडेंट ऑन द बाउंड्री ऑफ द डेन्सर मीडियम. ओके. सो ट्रॅव्हलिंग थ्रू द रेअर मीडियम म्हणजे इयर मीडियम मधून पडलेले आणि इन्सिडेंट ऑन द बाउंड्री ऑफ डेन्सर मीडियम म्हणजेच डेन्सर मीडियम वरती ते पडलेले आहेत. रेअर मीडियम मधून ट्रॅव्हल झाले आणि डेन्सर मीडियम वरती पडले, म्हणजेच काय रे, इयर मीडियम वरून भिंतीवरती आदळले. इयर मीडियम इज अ रेअर मीडियम आणि भिंत जी आहे रिजिड वॉल म्हटलेला आहे. फॉर एक्झाम्पल दुसरी डायग्राम बघायची, हा ए पार्ट, हा इथं मी ए पार्ट कन्सिडर करतो. ठीक आहे, हे इयर मीडियम मधून गेलेले आहेत. So this is a longitudinal wave consists of R for rarefaction, C for compression. So it will be falls on the denser medium such as a rigid wall. As molecules of the rarer medium are very small and particles of the denser medium are not free to vibrate. बरोबर आहे. डेन्सर मीडियम वॉलचे पार्टिकल जे आहेत ते फिक्स असतात. इट कॅनॉट व्हायब्रेट or it cannot free, but particles of the rarer medium are freely. Okay, so molecules of air rebound and change the direction of their velocity by 180 degree. Velocity 180 degree change होते. So change phase which is pi radian. Okay, denser medium चे particles व्हायब्रेट होत नाहीत, परंतु एअर पार्टिकल्स काय होतात, व्हायब्रेट होतात. त्यामुळं एअर पार्टिकल्स काय करतात, फेज चेंज करतात 180 ला. and so therefore velocity will be reflected. फेज velocity will be reflected. ही velocity काय होते, हे पार्टिकल्स एक्झॅक्ट अपोजिट पोझिशनला रिव्हर्स होतात. त्यामुळं हा जो फेज आहे तो 180 न चेंज होतो.
So phase changes by 180 degree. So it means that compression is reflected by compression and rarefaction is reflected by rarefaction. या ठिकाणी फक्त कॉम्प्रेशन दाखवलेलं आहे तुम्हाला. कॉम्प्रेशनला कॉम्प्रेशन रिफ्लेक्ट होतं. रॅरिफॅक्शन इथं पडलं तर रॅरिफॅक्शन रिफ्लेक्ट होतं. यामध्ये पॉइंट्स काय आहेत घ्यायचे बघा. पहिला पॉइंट हे लक्षात आलं तुमच्या, लक्षात आलं असेल. पहिला पॉइंट, वेव्ह व्हेलॉसिटी ऑफ द लॉन्जिट्युडिनल वेव्ह इज रिव्हर्स्ड. वेव्ह व्हेलॉसिटी रिव्हर्स होते. Particle velocity, second point, particle velocity of the longitudinal wave also reverse because particles of the denser medium are not free to vibrate. So it cannot be absorbed the particle velocity. So it will be reversed. Wave velocity reverse झाली, particle velocity reverse झाली. So therefore phase changes by 180 degree or pi radian between incident longitudinal wave and reflected longitudinal wave. And last point is, therefore compression is reflected as compression and rarefaction is reflected as rarefaction. ओके, एवढे पॉइंट्स आणि डायग्राम ह्या पहिल्या ए पार्ट मध्ये लिहायचे आहे. आता दुसरा बी पार्ट घेणार आहोत आपण. ठीक आहे, बी पार्ट. As longitudinal wave travels through denser medium and incident on the boundary of the rarer medium. हे जे आहे ते डेन्सर मीडियम आहे. हे जे आहे ते डेन्सर मीडियम. ओके, डेन्सर मीडियम मधून कुठे गेलेले आहे वेव्ह? रेअरर मीडियम मध्ये गेलेले आहे. रेअरर मीडियम म्हणजेच उदाहरणार्थ आपल्याला माहिती आहे की लॉन्जिट्युडिनल वेव्ह ह्या सॉलिड मटेरियल मध्ये सुद्धा ट्रॅव्हल्स होतात. तसं डेन्सर मीडियम मधून रेअरर मीडियम मध्ये आलेले आहेत. उदाहरणार्थ वॉटर मीडियम आणि एअर मीडियम कन्सिडर केलं तर वॉटर मीडियम इज ए डेन्सर ॲज कम्पेअर टू एअर मीडियम. सो वॉटर टू एअर आले मीडियम्स. ओके, असं एक्झाम्पल कन्सिडर करायचं आहे. सो इट कन्सिस्ट ऑफ कॉम्प्रेशन, रॅरिफॅक्शन अल्टरनेटली. या ठिकाणी मॉलिक्युल्स ऑफ द रेअरर मीडियम आर फ्री टू व्हायब्रेट. आता रेअरर मीडियम मधले पार्टिकल कसे होतात रे? फ्री टू व्हायब्रेट. आणि डेन्सर मीडियम मधले नॉट फ्री टू व्हायब्रेट. सो व्हेलॉसिटी ऑफ द डेन्सर मीडियम रिमेन्स सेम. व्हेलॉसिटी जी आहे डेन्सर मीडियम मधली ती कॉन्स्टंट असते, बदलत नाही, न बदलणारी आहे. बरोबर आहे. म्हणून व्हेलॉसिटी इथं चेंज होत नाही. व्हेलॉसिटी ऑफ द डेन्सर मीडियम रिमेन्स सेम. हेन्स नो फेज चेंजेस इज प्रोड्यूस्ड ड्युरिंग द रिफ्लेक्शन. या ठिकाणी ही वेव्ज या रेअरर मीडियम वरती पडल्यावर वेव्ह व्हेलॉसिटी रिफ्लेक्ट होत नाही, ही ऍब्सॉर्ब होते रेअरर मीडियम मध्ये. कारण रेअरर मीडियम काय आहेत रे? पार्टिकल्स फ्री टू व्हायब्रेट आहेत, ऑसिलेटरी आहेत. त्यामुळे ती पार्टिकल व्हेलॉसिटी किंवा वेव्ह व्हेलॉसिटी काय करतात? ऍब्सॉर्ब करून घेतात. सो पार्टिकल व्हेलॉसिटी कॅनॉट बी रिव्हर्स, वेव्ह व्हेलॉसिटी कॅनॉट बी रिव्हर्स इन केस ऑफ द रेअरर मीडियम फॉल्स, इन केस ऑफ द longitudinal wave falls on rarer medium. So there is no phase changes. फेज चेंज होत नाही कारण वेव्ह व्हेलॉसिटी आणि पार्टिकल व्हेलॉसिटी काय केली? ऍब्सॉर्ब करून घेतलेले आहे. सो इन दिस केस rarefaction and compression are alternately reflected. It means that rarefaction is, if rarefaction falls on the rarer medium, so compression is created. So compression is reflected. आता या ठिकाणी कोणते पॉइंट्स घेणार आहोत आपण? पहिला पॉइंट्स. When longitudinal wave travels from denser medium and falls on the boundary of the rarer medium, so therefore particle velocity cannot be reversed because particles of the rarer medium are absorbed or free to vibrate, so therefore it will be absorbed. There is no phase change between incident wave and reflected wave. It means that phase change is 0 degree or 0 radian. So therefore compression is reflected as rarefaction and rarefaction is reflected as compression. अशा पद्धतीचे हे दोन पार्ट आहेत. आता ज्या पद्धतीनं रिफ्लेक्शन लॉन्जिट्युडिनल वेव्ह अँड फेज चेंज असं आर्टिकल पाहिलेलं आहे, लॉन्जिट्युडिनल वेव्हच्या ऐवजी नेक्स्ट स्लाइड वरती आपल्याला घ्यायचं आहे ट्रान्सव्हर्स वेव्ह आणि त्याच्यामध्ये फेज कितीनं चेंज होतोय तो बघायचा आहे. हे लक्षात घ्यायचे. त्याच्यातले एमसीक्यू चे पॉइंट्स, 180 डिग्री केव्हा आहे? 180 डिग्री इफ longitudinal wave reflected from denser medium, phase changes by 180 degree. पहिला पॉइंट MCQ चा. दूसरा पॉइंट, compression is reflected as compression, rarefaction is reflected as rarefaction.
वेव्ह व्हेलॉसिटी इज रिव्हर्स, पार्टिकल व्हेलॉसिटी इज रिव्हर्स. एवढे पॉइंट्स आहेत ए पार्ट मध्ये, म्हणजेच रिफ्लेक्टेड फ्रॉम डेन्सर मीडियम. आता रेअरर मीडियम मधले कोणते पॉइंट्स लक्षात ठेवायचे? नो फेज चेंज म्हणजेच 0 डिग्री और 0 रेडियन. पार्टिकल व्हेलॉसिटी कॅनॉट रिव्हर्स्ड, बरोबर आहे. आणि कॉम्प्रेशन इज रिफ्लेक्टेड ॲज रॅरिफॅक्शन अँड रॅरिफॅक्शन इज रिफ्लेक्टेड ॲज कॉम्प्रेशन. एवढे मुद्दे यातले लक्षात ठेवायचे आहेत. याच्यावर क्वेश्चन आला तर हे पूर्ण डिटेल्स मध्ये लिहायचं आहे आणि डायग्राम या पद्धतीने काढायचा आहे. सो नेक्स्ट स्लाइड बघूयात आपण. रिफ्लेक्शन ऑफ ट्रान्सव्हर्स वेव्ह अँड फेज चेंजेस. तसंच या ठिकाणी सुद्धा आहे. पहिला हा पार्ट ए एक्सप्लेन करूयात आणि दुसरा पार्ट हा बी पार्ट कन्सिडर करूयात. त्या पद्धतीने या दोन डायग्राम वेगवेगळ्या दिल्या. कन्सिडर ए ट्रान्सव्हर्स वेव्ह ट्रॅव्हलिंग थ्रू रेअरर मीडियम अँड इन्सिडेंट ऑन द बाउंड्री ऑफ द डेन्सर मीडियम. म्हणजेच ही फिगर ए. ओके. रेअरर मीडियम अँड इन्सिडेंट ऑन द बाउंड्री म्हणजे हे रेअरर मीडियम. ओके, हे रेअरर मीडियम आहे. इट विल बी फॉल्स ऑन द डेन्सर मीडियम. हे जे आहे ते रिजिड वॉल कन्सिडर करा. बी हे जे आहे ते रिजिड वॉल आणि ए हे इयर मीडियम मध्ये आहे. म्हणजेच एक दोरी घेतली, दोरीचं एक टोक ह्या रिजिड सपोर्टला फिक्स केलं आणि दुसरं टोक हे आपलं ए टोक आपल्या हातामध्ये घेतलं. इट विल पुल अप अँड डाऊन, वरती खाली थोडीशी ओढायचे. सो देअरफॉर ट्रान्सव्हर्स वेव्ह ट्रॅव्हल्स अलॉंग द लेंथ ऑफ द स्ट्रिंग. So in this case, molecules of the rarer medium are very small and particles of the denser medium are not free to vibrate. Okay, so molecules of the rarer medium change the direction of their velocity. हे बघा, रेअरर मीडियम मधले जे पार्टिकल्स आहेत फ्री टू व्हायब्रेट असल्यामुळे हा फेज चेंज करतात. हा क्रेस कन्सिडर केला, हा क्रेस इथं बी पॉइंटवर आला, इथून रिफ्लेक्ट झाली की काय झालेलं आहे, ट्रफ फॉर्म झाला आणि फेज कितीनं चेंज झाला तर हा 180 चेंज झाला. ओके, किंवा पाय रेडियन चेंज झाला. क्रेसला ट्रफ मिळाला. पार्टिकल व्हेलॉसिटी, वेव्ह व्हेलॉसिटी रिव्हर्स बिकॉज पार्टिकल ऑफ द डेन्सर मीडियम आर free to vibrate or oscillate, so it cannot be absorbed, so therefore it will be reflected. यातले पॉइंट्स काय कन्सिडर करायचे? When transverse wave travels through rarer medium and incident on the boundary of the denser medium, so wave velocity is reversed and particle velocity is also reversed because particles of the denser medium are not free to vibrate, so therefore it cannot be absorbed, so therefore it will be reversed. म्हणजे या ठिकाणी v फॉर wave velocity and vp फॉर particle velocity दोन्हीही रिव्हर्स झाले, कारण डेन्सर मीडियम मधले पार्टिकल कॉन्स्टंट आहेत, व्हायब्रेट होत नाहीत म्हणून. So therefore phase changes by 180 degree or pi radian between incident transverse wave and reflected transverse wave. And last point is crest is reflected as trough and trough is reflected as crest as shown figure A. Okay, आता B point, B figure मध्ये denser medium consider करायचे. It will be travels from denser medium and incident on the boundary of the rarer medium. Rarer medium च्या बाउंड्री वरती फॉल झालेले आहे. सो मॉलिक्युल्स जे आहेत रेअरर मीडियमचे आपल्याला माहिती आहेत फ्री टू व्हायब्रेट, रेअरर मीडियम मधले ह्या फ्री टू व्हायब्रेट. सो देअरफॉर पार्टिकल व्हेलॉसिटी इज ऍब्सॉर्ब बाय द मीडियम. सो पार्टिकल व्हेलॉसिटी कॅनॉट बी रिव्हर्स बट वेव्ह व्हेलॉसिटी इज रिव्हर्स. देयर इज नो फेज चेंज. कारण का? पार्टिकल व्हेलॉसिटी, पार्टिकल्स ऍब्सॉर्ब गेले, पार्टिकलची व्हेलॉसिटी जी आहे ती पूर्ण ऍब्सॉर्ब करून घेतं रेअरर मीडियम, त्यामुळे फेज चेंज होत नाही या ठिकाणी. हे पॉइंट्स. क्रेस्टला क्रेस्ट, ट्रफला ट्रफ या ठिकाणी मिळतो. यामधले जे पॉइंट्स आहेत ते लक्षात ठेवायचे. देयर इज नो चेंज ऑफ फेज बिटवीन इन्सिडेंट अँड रिफ्लेक्टेड वेव्स व्हेन फॉल्स ऑन द रेअरर मीडियम. So therefore crest is reflected as trough and trough is reflected as crest. So there is no phase change. So particle velocity is absorbed by the medium but wave velocity is reversed. Okay, यावर आधारित दोन क्वेश्चन्स. अशा पद्धतीचा रिफ्लेक्शन ऑफ ट्रान्सव्हर्स वेव्ह
आणि रिफ्लेक्शन ऑफ लॉन्जिट्युडल वेव्स. सेपरेट 2-2 मार्काला क्वेश्चन्स विचारले जाऊ शकतात आणि त्याच्यामध्ये फेज कितीनं चेंज होतो ते घ्यायचं आहे. सिमिलर आर्टिकल्स आहेत ट्रान्सव्हर्स वेव्ह आणि लॉन्जिट्युडल वेव्स. क्वेश्चन्स या पद्धतीनं एक्सप्लेन द रिफ्लेक्शन ऑफ लॉन्जिट्युडल वेव्ह फ्रॉम rarer and denser medium. Similarly, explain the reflection of transverse wave from rarer and denser medium. नेक्स्ट पॉइंट आपण घेणार आहोत प्रिन्सिपल ऑफ सुपरपोजिशन ऑफ वेव्स. हे आर्टिकल अत्यंत महत्वाचं आहे. का महत्वाचं आहे? प्रिन्सिपल ऑफ सुपरपोजिशन ऑफ वेव्स वेव्स म्हटलेलं आहे. या ठिकाणी आपण पाहणार आहोत लॉन्जिट्युडल वेव्स म्हणजे साऊंड वेव्स साठी प्रिन्सिपल ऑफ सुपरपोजिशन वापरू शकतो. तसंच वेव्ह लाईट वेव्स पण आहेत बरोबर. म्हणून सो प्रिन्सिपल ऑफ सुपरपोजिशन इज ऍप्लिकेबल बोथ वेव्स साऊंड वेव्स एज वेल एज लाईट वेव्स. म्हणून हा लाईट साठी सुद्धा आपल्याला परत वापरायचा आहे. म्हणजे इंटरफरन्स अँड डिफ्रॅक्शन पोलरायझेशन या कन्सेप्ट मध्ये सुद्धा प्रिन्सिपल ऑफ सुपरपोजिशन ऑफ वेव्स यूज करायचा आहे. ओके. सुपरपोजिशन मीन्स सुपर इम्पोज टू इच अदर. ओके. आता यामध्ये याचा प्रिन्सिपल पाहायचा. प्रिन्सिपल काहीतरी नियम असतो तो बघायचा. का आहे? दोन किंवा हा घेण्यासाठी दोन किंवा दोन पेक्षा जास्त फेज माध्यमामध्ये पाहिजे. आता मराठीमध्ये थोडक्यात सांगतो. दोन किंवा दोन पेक्षा जास्त वेव्स एकाच माध्यमामध्ये प्रोपोगेट झाल्या आणि एका पॉइंटला एकत्रित आल्या. सगळ्या मूव्ह होत आहेत आणि एका पॉइंटला एकत्रित येतात. एकत्रित आल्यानंतर त्यांचं आपल्याला रिझल्टंट वेव्ह म्हटलं की डिस्प्लेसमेंट इंटेन्सिटी आली. आपल्याला एका पॉइंटला एकत्र आल्यानंतर त्याचं रिझल्टंट डिस्प्लेसमेंट, रिझल्टंट म्हणजे एकत्रित, रिझल्टंट डिस्प्लेसमेंट, एम्प्लिट्यूड, इंटेन्सिटी which fluctuates between maximum to minimum variation. हा प्रिन्सिपल ऑफ सुपरपोजिशन सांगतो. म्हणून इंटरफरन्स मध्ये कन्स्ट्रक्टिव्ह आणि डिस्ट्रक्टिव्ह इंटरफरन्स, वॅक्सिंग, वॅनिंग, नोड्स, अँटी नोड्स हे जे कन्सेप्ट येणार आहेत बिकॉज ऑफ द प्रिन्सिपल ऑफ सुपरपोजिशन ऑफ वेव्स. मग हे एकत्रित आल्यानंतर त्यांचं जर डिस्प्लेसमेंट वाढलं तर प्रत्येक वेव्हची डिस्प्लेसमेंटची बेरीज होते रिझल्टंट डिस्प्लेसमेंट मध्ये. कमी झालं तर सबस्ट्रॅक्शन होतं. तर त्याच्यावरून आपल्याला प्रिन्सिपल बघायचं. बघा when two पॉइंटर घेतो एक मिनिट. when two or more waves traveling through medium arrive at a point of the medium simultaneously. दोन किंवा दोन वेव्स ट्रॅव्हल झालेले आहेत एकाच माध्यमामध्ये आणि अराइव्ह एकत्रित आलेत ॲट ए पॉइंट ऑफ द मीडियम सायमल्टेनियस. त्याच माध्यमामध्ये एका पॉइंटला एकत्रित आल्या. ईच वेव्ह प्रोड्युसेस इट्स ओन डिस्प्लेसमेंट. प्रत्येक वेव्हला तिचं स्वतःचं एक डिस्प्लेसमेंट असतं ॲट दॅट पॉइंट इंडिपेंडेंटली ऑफ द अदर. त्या पॉइंटला येईपर्यंत प्रत्येक वेव्हचं इंडिव्हिज्युअल डिस्प्लेसमेंट आहे. परंतु हेन्स रिझल्टंट डिस्प्लेसमेंट ॲट दॅट पॉइंट एकत्रित आल्यानंतरचं रिझल्टंट डिस्प्लेसमेंट काढायचं आहे विच इज इक्वल टू वेक्टर सम ऑफ डिस्प्लेसमेंट ड्यू टू ऑल वेव्स. हे त्याचं प्रिन्सिपल आहे सुरुवातीचं. when two or more waves traveling through the medium arrive at a point of the medium simultaneously, each wave produces its own displacement at that point independently. Hence their resultant displacement at that point is equal to vector sum of displacement due to all of the waves. याचाच अर्थ काय आहे? याचं इंडिव्हिज्युअल डिस्प्लेसमेंट या ठिकाणी मी काढून दाखवतो. ही पहिली वेव्ह असेल याचं डिस्प्लेसमेंट y2, ही दुसरी वेव्ह असेल याचं डिस्प्लेसमेंट y2, ही तिसरी वेव्ह असेल याचं डिस्प्लेसमेंट इक्वेशन y3. एकाच पॉइंटला एकत्रित आल्यानंतर त्यांचं रिझल्टंट डिस्प्लेसमेंट अशी वेव्हची डिस्प्लेसमेंट वाढणार आहे. यावेळेस काय येणार आहे? रिझल्टंट डिस्प्लेसमेंट इथं बघा, रिझल्टंट डिस्प्लेसमेंट ॲट दॅट पॉइंट, रिझल्टंट डिस्प्लेसमेंट फॉर एक्झाम्पल पी पॉइंटला एकत्रित आल्या, रिझल्टंट डिस्प्लेसमेंट y इज इक्वल टू वेक्टर y1 प्लस वेक्टर y2 प्लस डॅश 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 प्लस वेक्टर yn. हा त्याचा फॉर्म्युला आहे. जर डिस्प्लेसमेंट वाढलं तर त्याला कन्स्ट्रक्टिव्ह इंटरफरन्स म्हणायचं, जर डिस्प्लेसमेंट कमी झालं तर त्याला डिस्ट्रक्टिव्ह इंटरफरन्स म्हणायचं.
So interference is the effect of principle of superposition of waves. ओके, म्हणून इंटरफरन्स म्हटलेला आहे. तर दुसरा पॉइंट, when two sound waves arrive at a point in phase, compression due to one wave coincide with compression due to other, and refraction due to one wave coincide with refraction due to other wave. हे ट्रान्सव्हर्स वेव्ह साठी समजून सांगता येतं तुम्हाला, परंतु हे लॉन्जिट्युडिनल वेव्ह म्हणजे साऊंड वेव्ह साठी आपल्याला दिसणार नाही ते, म्हणून मी हे कॉम्प्रेशनचं जरी एक्झाम्पल घेतलं इथं इथं म्हणजे याचा अर्थ काय आहे, एका कॉम्प्रेशन्स दोन वेव्ह साऊंड वेव्हज आहेत, दोन साऊंड वेव्हज एकाच माध्यमामध्ये चाललेले आहेत. दोन्ही वेव्हला कॉम्प्रेशन डायरेक्शन सेपरेट असणार आहे. पहिल्या वेव्हचा कॉम्प्रेशन दुसऱ्या वेव्हचा कॉम्प्रेशन एकत्र आला तर काय होणार आहे, कॉम्प्रेशन त्यांचं रिझल्टंट इंटेन्सिटी काय होणार आहे, वाढणार आहे. तसंच रॅरिफॅक्शन एकत्र येणार आहे, त्यांचं रिझल्टंट डिस्प्लेसमेंट आणि इंटेन्सिटी वाढणार आहे. म्हणून अशी जर सिच्युएशन असेल, देअर रिझल्टंट एम्प्लिट्यूड अँड इंटेन्सिटी ॲट दॅट पॉइंट इज मॅक्झिमम. दिस इज कॉल्ड ॲज ए कन्स्ट्रक्टिव्ह इंटरफरन्स. ओके, ह्याच्या अपोजिट पहिल्या वेव्हचा कॉम्प्रेशन आणि दुसऱ्या वेव्हचा रॅरिफॅक्शन एकत्र आला, पहिल्या वेव्हचा रॅरिफॅक्शन दुसऱ्या वेव्हचा कॉम्प्रेशन एकत्र आला, कॉम्प्रेशनला रॅरिफॅक्शन एकत्र आलं तर त्याचं डिस्प्लेसमेंट जे आहे ते कॅन्सल होतं, म्हणून त्याची इंटेन्सिटी आणि डिस्प्लेसमेंट मिनिमम प्रोड्यूस होतं आणि त्याला म्हणायचं आहे डिस्ट्रक्टिव्ह इंटरफरन्स. हे सांगितलेलं एक्सप्लेनेशन जे आहे ते साऊंड वेव्हसाठी आहे. साऊंड वेव्ह दिसत नाहीत, परंतु ट्रान्सव्हर्स वेव्ह मात्र डोळ्याला दिसतात. आता हे एक्झाम्पल आपण ट्रान्सव्हर्स वेव्हसाठी कन्सिडर करूया. ही पहिली ट्रान्सव्हर्स वेव्ह बघूया, त्याचं रिझल्ट डिस्प्लेसमेंट जे आहे ते y1 कन्सिडर करू. ही दुसरी ट्रान्सव्हर्स वेव्ह, त्याचं डिस्प्लेसमेंट y2. अराइव्ह ॲट ए पॉइंट सायमल्टेनियसली, एका पॉइंट P या ठिकाणी एकत्रित आले. एकत्रित आल्यानंतर पहिली वेव्ह, ह्याचं डिस्प्लेसमेंट y1, दुसरी वेव्ह यासाठी सारखी y2. अशी सिच्युएशन आलेली आहे. म्हणजे क्रेस्टचा एका वेव्हचा क्रेस्ट दुसऱ्या वेव्हचा क्रेस्ट एकत्र आलं, एका वेव्हचा ट्रफ दुसऱ्या वेव्हचा ट्रफ एकत्र आला. अशा सिच्युएशनला याचं रिझल्टंट डिस्प्लेसमेंट जे आहे ते वाढणार आहे, y1 प्लस y2. बेरीज आली, मॅक्झिमम डिस्प्लेसमेंट मिळालं. आणि रिझल्टंट वेव्ह जर काढायची असेल ह्या येणाऱ्या उत्तरावरून तर नक्कीच हे वाढलेलं असेल अशा पद्धतीने. ओके, सो देअरफॉर कन्स्ट्रक्टिव्ह इंटरफरन्स विल बी प्रोड्युस्ड. या वेव्हजला म्हणायचंय दीज टू वेव्हज आर इन अ सेम फेज, एकाच फेज मध्ये, इन फेज ऑर सेम फेज. ओके, कन्स्ट्रक्टिव्ह इंटरफरन्स विल बी ऑब्झर्व्ड. आता याच्या विरुद्ध डिस्ट्रक्टिव्ह इंटरफरन्स, या ठिकाणी बाण दाखवून काढतो मी. y1 आणि y2 दोन वेव्हज ट्रान्सव्हर्स वेव्ह ट्रॅव्हल होतात एकाच माध्यमामध्ये, ट्रॅव्हल्स through the medium arrive at a point of the medium simultaneously. So therefore, first wave having displacement y2, दूसरी wave having displacement y2. पहिल्याचा क्रेस्ट दुसऱ्याचा ट्रफ, क्रेस्ट ट्रफ कोइन्साइड झाले. इथं काय होणार आहे रे, क्रेस्टचं डिस्प्लेसमेंट हे y1 आणि हे y2 काय होणार आहे, कॅन्सल होणार आहे. So therefore resultant displacement is equal to y1 minus y2. याचा अर्थ असा. So therefore these two waves are called as a out of phase. हे आउट ऑफ फेज म्हणतात. सबस्ट्रॅक्शन आहे दोन क्वांटिटीचं, म्हणजेच डिस्प्लेसमेंट मिनिमम येतं आणि मिनिमम डिस्प्लेसमेंट आल्यामुळं ही जी वेव्ह आहे रिझल्टंट वेव्ह, it will be travels along the length of the propagation. So minimum sound will be heard, minimum intensity will be observed. हा प्रिन्सिपल ऑफ सुपरपोजिशन ऑफ फेज या पद्धतीने आहे. याच्यावर आधारित नेक्स्ट आर्टिकल्स आहेत. एवढे आर्टिकल्स महत्वाचे आहेत. याच्यानंतर आपल्याला बघायचं आहे बीट फेनॉमेना. बीट फेनॉमेना नंतर स्टेशनरी वेव्हचा एक प्रकार आहे, त्याच्यामध्ये नोड्स अँटी नोड्स
हे जे सगळे कन्सेप्ट आहेत इंटरफरन्स मध्ये, कन्स्ट्रक्टिव्ह इंटरफरन्स, डिस्ट्रक्टिव्ह इंटरफरन्स, हे जे सगळे पार्ट आहेत ते विच डिपेंड्स ऑन द प्रिन्सिपल ऑफ सुपरपोजिशन ऑफ हेड्स. ओके, या पार्टमध्ये आपण इथं थांबणार आहोत. पुढच्या पार्टमध्ये आपण पाहणार आहोत फेनॉमेना ऑफ बीट्स. ओके, थँक्यू.